या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। मविया ठाकरेंची अवस्था दरबारातल्या सरदारांसारखी असल्याची जहरी टीका आमदार नितेश राणेंनी केली आहे। भाजप सोबत असताना उद्धव ठाकरेंना सन्मान होता, संजय राऊत यांच्यामुळे उद्धव ठाकरेंचा सन्मान कमी झालाय। खुर्चीवरून कधी स्टूलवर बसवतील अशी भीती आहे असं नितेश राणेंनी म्हटलंय। 2004ची हिंसाचारात भडकवण्याचा कोणाचा हात होता? उद्धव ठाकरेंची नार्को टेस्ट करा अशी मागणी नितेश राणेंनी केली आहे। नाशिक पोलिसांनी खासदार संजय राऊत यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम 505(1) अंतर्गत गुन्हा दाखल केलाय। याबाबतची माहिती स्वतः संजय राऊत यांनी ट्विट करत दिली आहे। गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांवर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांचा दबाव होता। माझा गुन्हा काय असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय। सध्याच्या LRF नुसार 10 आणि 11 जूनला मान्सून मुंबईत दाखल होईल, तर मान्सून कसा प्रवास करेल आणि तो उत्तरेकडे केव्हा आणि कसा सरकेल हे या महिन्यात अखेरीस कळेल असंही त्यांनी सांगितलंय। ज्या 96% सामान्य मान्सून अनुभवेल, काही दुर्मिळ स्थितीमध्ये काही भागात कमी पावसाची शक्यता आहे अशी माहिती भारतीय हवामान विभाग, मुंबई आणि प्रादेशिक हवामान केंद्राचे प्रमुख आणि शास्त्रज्ञ सुनील कांबळे यांनी दिली आहे। मी कोणतंही चुकीचं वक्तव्य केलं असं मला वाटत नाही। मी सामान्य माणसांच्या मनातील कायद्याच्या चौकटीतील व्यथा व्यक्त केल्यात, पण माझ्यावर दबाव आणला जातोय। माझ्यावर काहीही करून दबाव आणणं, मला शरण यायला भाग पाडणं, मग शिवसेना सोडायला लावणं, उद्धव ठाकरेंना सोडायला लावणं, अशा प्रकारची दबाव नीती माझ्यावर केली जाते असा गंभीर आरोप करतानाच पण मी या दबावाला बळी पडणार नाही असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी निक्षून सांगितलंय। मोचा चक्रीवादळ रविवारी म्यानमारच्या किनारपट्टीवरील सिटवे टाउनशिप जवळ धडकलं। या चक्रीवादळानं काही इमारतींचं छत उडालं आणि 3 जणांचा बळी घेतलाय। या नैसर्गिक आपत्तीमध्ये म्यानमारचं प्रचंड नुकसान झालंय। बंदर शहर सितवे पुरात बुडाल्याचं वृत्त इंडिया टुडेनं दिलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।